श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आज तुमच्या दुःखाचा शेवटचा दिवस आहे म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे आपण पहिल्यापासून खूप कष्टाचे दिवस काढले दुःख सहन केले पण आता बदल व्हायला हवा आपण आर्थिक समस्यांना इतके तोंड दिले आहे की त्याची कल्पनाच न केलेली बरी कोणाकोणासमोर हात नाही पसरले आपण अपमान देखील सहन केला आणि मन मारून जगलो सुद्धा परंतु आता तुमच्या या सर्व समस्या दूर करण्यासाठी एक आशेचा किरण म्हणजे मंत्र तुमच्या आयुष्याला आज जोडला जाणार आहे कारण दैवी शक्ती स्वामी समर्थांच्या स्वरूपात तुमच्याकडे येऊ पाहत आहे तुमचे कल्याण करू पाहत आहे घरातील संपूर्ण वातावरण आनंदात बदलू पाहत आहे आता तुम्ही मागे सरू नका पुढे जा त्या प्रेमळ मायबाप स्वामींचा हात तुमच्या हातामध्ये घ्या ते तुमचे कल्याण करणारच सुखाचे दिवस दाखवणारच मायेची फुंकर घालणारच तुमचे कितीही मोठे दुःख असू द्या तुम्ही कितीही चुकलेले असू द्या कारण चुकतो तोच माणूस पण कितीही बाळाच्या हातून चुका झाल्या तरी आई त्या सर्व चुका विसरून बाळाला मायेने जवळ घेते तसेच स्वामी आई आपल्याला मायेने जवळ घेण्यासाठी आली आहे हाक देत आहे तुम्ही स्वामी मिलनासाठी तयार राहा काही मोठे भव्य दिव्य मागत नाहीत स्वामी साधी भोळी भक्ती त्यांना हवी असती जसे की मंत्र माळ जप कोणताही खर्च नाही कोणतेही कठीण व्रत वैकल्य नाही सर्व काही सोपं आहे स्वामींना आपल्या जीवनात आणण्यासाठी आता तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत आणि तुमचे सर्व दुःख दूर होणार आहेत कारण आता स्वामी समर्थ महाराज तुम्हाला स्वतः दर्शन देण्यासाठी येणार आहेत आज या मंत्राला दुर्लक्षित करू नका कारण हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे हा एक दैवी संकेतच आहे ज्याचा तुमच्या जीवनावर खूपच सकारात्मक परिणाम होणार आहे हा मंत्र ऐकल्यानंतर येत्या तीन तासात तुमची खूप मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे तोर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंट कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा त्याशिवाय तुम्ही स्वामींचे कसे जोडले जाऊ शकाल तर मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना सांगायची आहे तुमची जी पण काही इच्छा आहे किंवा जी पण काही दुःख आहेत ती तुम्ही स्वामींना सांगायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर होऊ दे माझी ही इच्छा पूर्ण कर स्वामी प्रेमळ आहेत ते तुमचं संपूर्ण ऐकून घेतील आणि तुम्हाला पॉझिटिव्ह संकेत देतीलच तर मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला पुढचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही सोडून द्या मोबाईलवर तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैन दैनंदिनी कामं करता करता ते ऐकत राहा मनातल्या मनात जप करत राहा स्वामी तुमचे भले करणार आहेत तर मंडळी पाहूयात तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमहा ॐ धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 धनेश् धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः धनेश्वराय स्वामी नमो नमः ओम धनेश्वराय स्वामी नमः ओम धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो ओम धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः